रामचा रोल करायला डोळ्यात धूक दिसणं फार आवश्यक आहे. लाडू तुमच्या बळबळ ऍक्टिंग जमत नाही, तुम्ही मला कधी भूकच लागू दिली नाही. सेम प्रश्न की प्रेक्षकांना नक्की सांगा, 5 ऑगस्टला बघाच, पण काय चित्रपटातनं घेऊन जाणार आहेत ते. आपल्या घरातल्या माणसांशी बोलायला आपण वेळ काढत नाही. आपण अनेकदा आपली आजी म्हणत असते की अरे ऐक रे, तुला काहीतरी आजी येतो मी येतो उद्या सांग मला असं म्हणतो. तर आपण फार गृहित धरतो आपल्या जवळच्या नात्यांना. हा चित्रपट बघितल्यानंतर मला खात्री आहे की तुम्ही घरी जाऊन तुमच्या वडिलांना, तुमच्या आजोबांना गच्च मिठी मारा. तुम्हाला सगळं तुमचा मोबाईल, तुमचं लॅपटॉप बाजूला ठेवून तुमच्या माणसांशी गप्पा मारा अशा वाटतील. त्यामुळे 5 ऑगस्टला थिएटरमध्ये जाऊन एकदा काय झालं बघा आणि आपल्या माणसांवर प्रेम करा. तुम्हाला सगळ्यांनाच आपली अशी वाटणारी, आपल्या घरातली, आपली आपल्या आजूबाजूची माणसं, आपल्या आजूबाजूची नाती वाटणारी अशी ही गोष्ट आहे एकदा काय झालं. याची गाणीसुद्धा अत्यंत अप्रतिम झालेली आहेत, ती तुम्ही सगळ्यांनी ऐकलेलीच आहेत. आणि ट्रेलरसुद्धा तुम्हाला सगळ्यांना खूप आवडलेला आहे, आम्हाला खूप छान प्रतिक्रिया येत आहेत. त्यामुळे थिएटरमध्ये जाऊन 5 ऑगस्टला हा चित्रपट नक्की बघा, तुम्हाला नक्की आवडेल. लहान मुलांची मन जपा. तू लहान आहेस रे, थांब, तुला काही कळत नाही रे. थांब थांब थांब, मोठे बोलत असताना मध्ये मध्ये बोलू नका. हे आपण सतत म्हणत असतो नाही का, तर तसं नसतं. त्यांचं पण काहीतरी म्हणणं असतं, बालिश असेल पण ऐकून घ्या. ह्यांनी पुढे येणारे बरेचसे प्रॉब्लेम्स सॉल्व होऊ शकतील. आजकाल डिप्रेशन हा खूप सतत वापरला जातो हा शब्द. कारणं अनेक असतात, सतत हे हातात ठेवू नका. ह्याच्यापेक्षा मुलांच्या डोळ्यात डोळे घालून बघा आणि त्यांच्याशी बोला, त्यांच्याशी संवाद साधा. हे कुठेतरी हा चित्रपट तुम्हाला अलगत सांगून जातो पुन्हा एका गोष्टीच्या रूपात. तर अवश्य या 5 ऑगस्टला चित्रपटगृहात येऊन आमचा चित्रपट बघा आणि आम्हाला कळवा सोशल मीडियावर तुम्हाला कसा वाटला. थँक्यू. ह्या चित्रपटातून एक खूप सुंदर गोष्ट सांगण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्यांनी केलेला आहे. नाती जपणं, आपल्या माणसांवरती प्रेम करणं आणि एकमेकांशी गप्पा मारणं, एकमेकांशी संवाद साधणं, हे जे हळूहळू थोडंसं मागे पडायला लागले ते कसं या गोष्टीतनं समोर येतं हे तुम्हाला कळेल. कसं असतं, आपले आईवडील, आपले नातेवाईक हे आपल्याला नशिबाने मिळतात, पण आपले मित्र असतात ना, मित्र हे आपण कर्तृत्वाने जमवत असतो, लहान मुलं विशेषतः. त्यामुळे लहान मुलांचे जे मित्र आहेत ना, त्यांना पण जेव्हा तुम्ही आपल्या घरी बोलवता आणि त्यांच्याबरोबर तुम्ही पालक म्हणून दंगा घालताना, तो दंगा आपल्या मुलांना खूप वेळ आनंद देण्यासाठी उपयुक्त ठरत असतो. ह्या सिनेमामध्ये हा जो बाप आहे ना, हा तो त्याच्या फक्त मुलालाच नाही तर त्याच्या मुलाच्या बरोबरच्या सगळ्या त्याच्या मित्रमंडळींना एकत्र आणून दंगा घालणारा बाप आहे. सो असा बाप व्हायला तुम्हाला नक्की आवडेल. आणि मला असं वाटतं की ह्या खूप छान आणि आनंद देणाऱ्या गोष्टी आहेत. मोबाईल बिबाईल हे जे व्हर्च्युअल विश्व आहे ते आता जरा बाजूला ठेवूया. एक सुंदर गोष्ट 5 ऑगस्टला तुमच्यासमोर येते, एकदा काय झालं. आणि एकदा काय झालं हे थिएटरमध्ये जाऊनच तुम्हाला बघायला पाहिजे, कारण तुम्हाला OTT किंवा कुठल्या टेलिव्हिजनवरती हा सिनेमा तुम्हाला बघायला मिळणार नाही आहे. आपल्या बरोबर आपल्या सगळ्या आवडत्या माणसांना घेऊन जा, सगळे एकत्रितपणे जा त्या थंडगार काळोखामध्ये आवडत्या माणसांच्या बरोबर एकदा काय झालं मोठ्या पडद्यावर बघा. थँक्यू, थँक्यू सो मच आणि खूप खूप शुभेच्छा. थँक्यू. मराठी मनोरंजन विश्वातील सर्व अपडेट्स मिळवण्यासाठी अल्ट्रा मराठी बजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा.